नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। गोव्यात रुग्ण पाठवण्याची पद्धत बंद करा, मंत्री हसन मुश्रीफांचे आदेश। 10वी-12वीच्या परीक्षा केंद्रात बुरखा घातलेल्या विद्यार्थिनींना प्रवेश देऊ नका, मंत्री नितेश राणेंचं पत्र। आणि कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणी आरोपींना दिलासा। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा, यंत्रसामुग्री, मनुष्यबळ तातडीने उपलब्ध करून द्याव्यात, अशा सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्या। तसेच या वैद्यकीय महाविद्यालयातून गोवा इथं रुग्ण पाठवण्याची पद्धत ताबडतोब बंद करण्याचे आदेशही मंत्री मुश्रीफ यांनी दिले। मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या पुढाकाराने ही बैठक मंत्रालयात आयोजित करण्यात आली होती। सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रश्नांबाबत मंत्री मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी या सूचना दिल्या। बैठकीस मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे, माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, वैद्यकीय शिक्षण आयुक्त राजीव निवतकर यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते। सिंधुदुर्ग शासकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांची रिक्त पदं 6 महिन्यात भरण्याच्या सूचना देऊन मंत्री मुश्रीफ म्हणाले की वर्ग 3 आणि वर्ग 4 ची पदं तसेच तांत्रिक आणि अतांत्रिक पदं बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यास परवानगी दिली आहे। ही पदभरती पारदर्शक व्हावी याकडे कटाक्षाने लक्ष द्यावं। ही सर्व पदं येत्या 8 महिन्यात भरावीत। तसेच ज्या ठिकाणी जादा पदं आहेत तेथील प्राध्यापक वर्गाची सेवा सिंधुदुर्ग इथं देण्याची व्यवस्था करावी। नर्सिंग महाविद्यालयाची वसतिगृहाची इमारत पाडण्यास आरोग्य विभागाने परवानगी द्यावी। नर्सिंगच्या विद्यार्थ्यांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था करण्यात यावी, यासाठी भाडेतत्वावर जागा घ्यावी। विभागाच्या अधिकाऱ्यांनी महाविद्यालयास प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थिती जाणून घ्यावी आणि करायच्या सुधारणा आणि पुरवण्याच्या सोयी यांची माहिती द्यावी। नव्याने उभारण्यात येणाऱ्या इमारतींची कामं तातडीने मार्गी लावावीत, अशा सूचनाही त्यांनी दिल्या। यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी वैद्यकीय महाविद्यालयात साधन सामुग्री पुरवण्याविषयी सूचना दिल्या। तसेच वर्ग 3 आणि वर्ग 4 पदांची भरती पारदर्शक होण्याच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजना कराव्यात। वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये नागरिकांना दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी नियोजन करण्यात यावं। औषधांसाठी लागणारा निधी देण्यात याव्यात, अशा सूचना दिल्या। शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी जादाची 13 एकर जमीन देण्याचा प्रस्ताव आहे। त्यापैकी कौशल्य विकास विभागाकडे ITIची 3 एकर जागा देण्यास मान्यता देण्यात आली। तसेच सामाजिक वनीकरण विभागाकडील 10 एकर जागेसाठी पाठपुरावा करावा। मंत्रिमंडळासमोर लवकरात लवकर प्रस्ताव सादर करावा, अशा सूचनाही बैठकीमध्ये देण्यात आल्या। शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांच्या भरतीबाबत जाहिरात प्रसिद्ध झाली असून येत्या मे महिन्यापर्यंत ही पदं भरली जातील। वर्ग 3, वर्ग 4 आणि तांत्रिक अतांत्रिक पदं येत्या 8 महिन्यात भरली जातील, अशी माहिती आयुक्त निवतकर यांनी दिली आहे। आता एक काम करा, तुम्ही ज्या एक महिना 2 महिना मीटिंग घेता हो, आता सर हे घेतल्याचे होणार नाही। तुम्ही आपल्या गव्हर्नमेंट कॉलेजची एक नवीन बांधकामाची एक रिव्ह्यू मीटिंग घेतला म्हणजे ते रोजच्या रोज तुमचे विषय लक्षात येतील। हॉस्पिटल व्यवस्थित चालणं आणि महाविद्यालय चालणं एक, आणि दुसरं नवीन बांधकाम हे 2 विषय तुम्ही घेतला आणि काय अडचण तर मला फोन करा। आपण जेवढी निधीची तरतूद कराल साहेब तेवढं आम्हाला तिथे बेनिफिट आहे। तुम्ही करायची साहेब असला की वरिष्ठ नाही आता हे ताबडतोब हे आले की ताबडतोब सांगा, ते सगळं दाखवते। बोर्डाची 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च 2025 दरम्यान घेतली जाणार आहे, तर 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च 2025 या कालावधीत पार पडणार आहे। परीक्षेला महिना शिल्लक असताना विद्यार्थी परीक्षेच्या तयारीत आहेत। दरम्यान भाजपा मंत्री नितेश राणे यांनी शालेय शिक्षण विभागाला पत्र लिहिलंय। यात 10वी-12वीच्या परीक्षेत बुरखा घालून प्रवेश नाकारण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे। आणि 12वी माध्यमिक शाळेत उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेत
मुस्लिम विद्यार्थिनींना परीक्षेच्या वेळी बुरखा परिधान करून परीक्षा देण्याबाबत परवानगी देण्यात येत आहे असे पत्र हातात माझं आलं. तशी ते या संबंधित मंत्र्यांना आता पत्र लिहिलेलं आहे. तिने त्यांना स्पष्ट केलं आहे की अशा पद्धतीचे कुठल्याही लागून चालण्याचा प्रकार आपलं हिंदुत्वादी सरकार असताना होऊ नये. प्रत्येकाने या देशामध्ये राहत असताना जो अन्य धर्मियांना नियम लागतो तो मुस्लिम विद्यार्थ्यांना पण लागला पाहिजे, त्यांनीही पाळला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी काही माहिती आणि विचारणा संबंधित डिपार्टमेंटकडे केलेली आहे. आता बुरखा घालून अगर तुम्ही परीक्षेला बसाल तर त्याचे अन्यही धोके आहेत. विविध पद्धतीने सुरक्षेचे पण कारण आहेत. ह्या सगळ्या बाबतीमध्ये संबंधित खात्यांनी विचार करून या निर्णयाचं नेमकं काय करू शकतो किंवा या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा किंवा या संबंधित मला तरी माहिती द्यावी, जेणेकरून अगर परत घेतली असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही घेतली असेल तर त्वरित रद्द करावा. अशा पद्धतीची मागणी मी संबंधित मंत्र्यांकडे पत्राद्वारे मी केलेली आहे. तुम्ही राज्यात हिंदुत्वादी विचाराचं सरकार असल्यामुळे असं कुठलंही लागून चालन आम्ही सहन करणार नाही, ही भूमिका आमची पहिल्यापासून असल्यामुळे अशा पद्धतीचं पत्र मी दिलेलं आहे. जीआर नेमका कधी काढलेला आहे आणि जर असे जीआर अधिकाऱ्यांनी काढले असतील तर काही कारवाईची मागणी जीआर तसा 2024 आहे, गेल्या वर्षीचा आहे. पण माझं माहिती म्हणून मी अशी मागितली की आतापर्यंत हा जीआर तुम्ही लागू केलेला आहे का, असा अगर कुठला नियम अगर लागू असेल तर तो रद्द करा. कारण अशी लाड करायची आता आपल्याला गरज नाही. म्हणून त्या पद्धतीचं पत्र मी पहिलं लिहिलेलं आहे. एकदा पत्रासंबंधित मला माहिती आली तर त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलणार. सर 10वी-12वीच्या परीक्षांमध्ये बऱ्याचदा कॉपीचे प्रकार आढळतात, यामुळे कमी होतील का? नक्की, कारण का आता बुरखा घालून नेमकं तोच विद्यार्थी आले आहे, तीच विद्यार्थिनी आली आहे की नाही, असे अन्य प्रकार आता मतदानाच्या टायमाला पण अशा गोष्टी नजरेसमोर आलेल्या आहेत. ते बुरखा घालून आलेले आहेत पण नेमकं तो त्या व्यक्तीच निघालेला नाहीये. म्हणून अशा पद्धतीचे लाड किंवा लागून चालण कोणाचेच करू नये असं मताचं मी आहे. टेक्निकली ज्या काही असतात त्याच्यातून कॉपी होण्याचा प्रकार तुम्ही पत्रात उल्लेख केलेला. हो, कारण की कसं होते नेमकं बुरखा घालून अगर कोण विद्यार्थ्यांनी अगर बसत असेल तर नेमकं किती प्रामाणिकतेने तुम्ही परीक्षा देता याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो ना. आणि मग अन्य विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे, हिंदू विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे, मग आम्हाला ड्रेस कोड आमचे नाही असू शकत का, आम्ही विविध आमच्या धर्माच्या प्रचार प्रसार नाही करू शकत का. म्हणून अशा पद्धतीचं पत्र लिहून एकंदरीत संबंधित डिपार्टमेंटला याबद्दल लक्ष घालण्यासाठी मी सांगितलेलं आहे. चेकिंग करताना लॉ अँड ऑर्डरची स्थिती होऊ शकते, कारण स्वतः चेकिंग करताना बरेच ऑब्जेक्शन घेतात, मग गोंधळ होतो. हो, कारण का काय होतं जेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेतं तर मग ये हमारे धर्म के खिलाफ है, ये इस्लाम के खिलाफ है असं बोलण्याची भाषा सुरू होते. पण मुलांमध्ये अन्य विद्यार्थी अगर आपला धर्म शाळेमध्ये आणत नसतील, कॉलेजमध्ये आणत नसतील तर मग मुस्लिम समाजाने पण तो आपल्या स्कूल कॉलेजमध्ये आणू नये हा सरळ स्पष्ट मुद्दा आहे. तर तुम्हाला अगर कोणी प्रश्न विचारला तरी तुम्हाला चटके लागतात. यापेक्षा तुम्ही तुमचा धर्म तुमच्या घरापर्यंत आणि तुमच्या धर्मशाळांपर्यंत ठेवा. तो दुसऱ्यांवर लादण्याचा प्रकार करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. तुमच्या या प्रतिक्रियेनंतर विरोधकांचं असं एक मत यायला लागलेलं आहे की मंत्र्यांनीच अशा स्वरूपाची थेट भूमिका घेणं म्हणजे परत तुम्हाला जे पोलरायझेशन करायचं आहे किंवा अल्पसंख्याकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित करायचे. लांगुल चालन म्हणजे एका विशिष्ट धर्माचं लांगुल चालन होऊ नये ही आमची सरकारची भूमिका आहे. मी काही वेगळं बोलत नाहीये. म्हणून अशा पद्धतीचे चुकीचे अगर परिपत्रक निघाले असतील किंवा जीआर निघाले असतील तर सरकार म्हणून, सरकारचा प्रतिनिधी म्हणून, सरकारचा भाग म्हणून बोलण्याचा मला अधिकार आहे. आणि म्हणून मी ते संबंधित मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की बाबा अशा प्रकारचे अगर जीआर आणि परिपत्रक निघाले असतील तर तुम्ही त्वरित रद्द करा.
खरं का एका धर्माच्याच लाड करण्याचं कुठेच कुठली भूमिका घेता कामा नये अशा मताचे आम्ही सगळेजण आहोत. बरोबर. ओवेसी आणि उद्धव ठाकरे म्हणजे कर्ण अर्जुन आहेत अशी टीका मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी केली आहे. ज्यावेळी मातोश्रीवर वक्फ बोर्ड लागेल त्यावेळी त्यांना कळेल अशा शब्दात त्यांनी समाचारही घेतलाय. आज ओवेसी आणि उद्धव ठाकरेमध्ये काहीच फरक राहिलेला नाही. हे कर्ण अर्जुन झालेले आहेत म्हणजे त्याच्यामध्ये काहीच फरक नाही. पण अरविंद सावंतनी घेतलेली भूमिका ही उद्धव ठाकरेंची भूमिका आहे. उद्या जेव्हा मातोश्रीवर वक्फ बोर्डचा जेव्हा बॅनर लागेल ना की हे वक्फ की जमीन आहे तभी उद्धव ठाकरेला कळेल वक्फ म्हणजे कुठली मिरची असते. जोपर्यंत स्वतःवर होत नाही कर्जतचं फार्म हाऊस मातोश्री वक्फ बोर्डचा बोर्ड लावून टाका ना. मग वक्फला देऊन टाक. एवढं तुझं प्रेम असेल तर मग बडबड कर. ज्यांच्या जमिनी हिंदू समाजात ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत ना त्यांचं दुखणं वेगळं आहे. हे उद्धव ठाकरेसारख्या हिरव्या सापाला कधीच कळणार नाही. नेहमीच कोकण शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेला मिळावं अशी इच्छा मंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात. डोकेदुखीचा प्रश्न नाहीये. बघा शेवटी 3 पक्ष घेऊन जेव्हा आम्ही सरकार चालवत असताना असे काही मुद्दे समोर येणं हे साहजिक असतं. परंतु त्याच्यामुळे काय आमच्या महायुतीमध्ये काही मोठा कलेश झाला असाही काही भाग नाही. शेवटी मी काल देखील म्हटलं होतं की आमचे आमदार जास्त आहेत. मागचा भरतशेठ गोगावले यांचा संघर्ष बघता तिथल्या आमच्या आमदारांचा संघर्ष बघता आणि राष्ट्रवादी पक्षाचे एकच आमदार आहेत, भाजपचे एकच आमदार आहेत, शिवसेनेचे 3 आमदार आहेत. तर अशा वेळेला शिवसेनेला तो जिल्हा मिळावा अशी आमची मागणी. आणि शेवटी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि म्हणून आम्हाला ते पालकमंत्रीपद मिळावं. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. न्यायमूर्ती A.S. किल्लोर यांच्या एकलपीठाकडून हा निर्णय देण्यात आलाय. सचिन अंधुरे, गणेश मिस्किन, अमित देगवेकर, भरत कुरणे आणि वासुदेव सूर्यवंशी या 5 आरोपींना 2018-2019 दरम्यान अटक करण्यात आली होती. मात्र आता त्यांना न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपी अटक झाल्यापासून तुरुंगातच होते. खटला लवकरच निकाली लागण्याची शक्यता नाही. त्यामुळे जामीन मंजूर करण्यात आल्याचं हायकोर्टाकडून सांगण्यात आलंय. याशिवाय तपासात लक्षणीय प्रगती न झाल्यामुळे आरोपी जामिनासाठी पात्र असल्याचा निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयाकडून देण्यात आलाय. 16 फेब्रुवारी 2015ला कॉम्रेड गोविंद पानसरे यांची कोल्हापूर इथं त्यांच्या राहत्या घरी अज्ञातांनी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. नरेंद्र दाभोलकर, गौरी लंकेश यांच्या हत्येशी देखील यांचा संबंध होता. मात्र महाराष्ट्रातील तपास यंत्रणांना या हत्येचा तपास सुरू असताना यश आलेलं नव्हतं. जेव्हा गौरी लंकेश हत्या प्रकरणात अटक झाल्या त्यानंतर गोविंद पानसरे हत्या प्रकरणात तपास यंत्रणांना यश मिळण्यास सुरुवात झाली होती. गोविंद पानसरे यांच्या प्रकरणाचा CID कडून सुरू होता तपास. मात्र हा खटला अजूनही सुरू आहे. आरोपींना 2018 साली अटक करण्यात आली होती. आरोपी 6 ते 7 वर्ष अटकेत होते. त्यामुळे त्यांना जामिनास अर्ज केला होता. हा खटला लवकर निकाली लागण्याची शक्यता नाही आणि तपास यंत्रणेला या खटल्यात यश देखील आलेलं नाही. त्यामुळे हायकोर्टानं जामीन मंजूर केलाय. चिपी विमानतळाबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आवाज उठवला तर आमच्याच घरांना टाळ ठोकण्याची धमकी दिली जाते. मात्र चिपी विमानतळ सुरू न झाल्यास टाळ ठोकल्याशिवाय राहणार नाही अशी प्रतिक्रिया माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे. आपण खरं तर गेल्या 15 दिवसापूर्वी चिपी विमानतळाचं बंद आहे त्या संदर्भात पत्रकारांच्या मार्फतच आम्ही आवाज उठवला होता. परंतु इथल्या राजकीय सत्ताधाऱ्यांनी या संदर्भात आमची भूमिका समजावून न घेता आमच्या विरोधातच घाला टाळ ठोकण्याचं आम्हाला धमकी दिली. परंतु आज आपण बघितलं असेल की कालच्या शनिवारी पहिल्यांदा पुणे चिपी सुरू आहे विमान. परंतु शनिवारचं विमान हे सकाळी लोक गेलेत विमानतळावर आणि त्यावेळी अचानक त्यांना सगळ्यांना SMS आला की हे विमान कॅन्सल झालं म्हणून. रविवारच्या विमानात त्याच्यापेक्षा अवस्था आली की रविवारचं विमानतळ पुण्यावरून उडलं परंतु चिपीना न उतरता ते कुठे उतरलं, गोव्यात उतरलं. आज आपण बघितलं तर त्यानंतर कशासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा भेटलो आणि त्यानंतर या विमानतळासाठी लागणाऱ्या सोयीच उपलब्ध नाही आहेत. आज आपण बघितलं असेल की जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी पत्र दिलं आहे की आपल्याला लाईटची सुविधा पाहिजे म्हणून.
आज त्या विमानतळाच्या लँडिंग म्हणजे व्हिजिबिलिटीसाठीच दिवसा रात्रीच्या बाजूलाच राहून दे, दिवसा उतरण्यासाठी सगळं व्हिजिबिलिटी आणि त्याला लागणारी पॉवर नाही आहे असं पत्र आज यांनी दिलं आहे. मी तुम्हाला ते देतो. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आज मुंबई विमानतळ पूर्ण बंद झाली. आता ही विमानसुद्धा बंद होण्याच्या शेवटची खटका मोजते आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीने टाळे ठोकणारच आहोत. परंतु अजून आम्ही त्यांना कलेक्टरने आम्हाला सांगितलं 15 दिवस थांबा म्हणून, परंतु येणाऱ्या काळामध्ये हे चिपी विमानतळ टाळे ठोकण्याच्या अवस्थेत आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर सर्व खात्यांचा कारभार तेच चालवतात. देवेंद्र फडणवीस यांनी सर्व अधिकार स्वतःकडे ठेवलेत. त्यामुळे हे भाजपचं सरकार असून महायुतीचं सरकार नाही. लाडकी बहीण योजनेसाठी श्रेय घेण्यासाठी सर्व पुढे आहेत. मात्र एसटी भाडेवाढ झाल्यानंतर यावर बोलायला कोणीही तयार नाही. त्यामुळे हे सरकार सामान्यांना विसरत चाललंय अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. संपूर्ण राज्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आंदोलन सुरू आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हाप्रमुख संजय पडते यांच्या नेतृत्वाखाली कुडाळमध्ये आज चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलं आहे. खरं तर निवडणुकीच्या पूर्वी सरकारने वेगवेगळ्या घोषणा केल्या होत्या आणि निवडणुकीमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये निवडणुकीच्या आधी सरकारच्या विरोधात वातावरण होतं आणि त्यामुळे वारेमाप आश्वासनं दिलीत आणि लाडक्या बहिणींना 50% मोफत, एसटीची दरवाढ केली नव्हती आणि आता निवडणुका झाल्याबरोबर ही दरवाढ केलेली आहे आणि ही दरवाढ कोणालाच कळली नाहीत. एवढंच कशाला परिवहन मंत्र्यांनासुद्धा ही दरवाढ माहिती नाही आहे आणि 15% दरवाढ केलेली आहेत. आणि ही दरवाढ लाडक्या बहिणीची जी योजना होती किंवा लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या आधी आश्वासनं दिली होती त्यांनासुद्धा आता 50%पेक्षा 35% सवलत आता या 15% दरवाढीमुळे मिळणार आहे. आणि त्यामुळे आज सर्वसामान्य लोकांनी आपण बघितलं असाल की नुसतं 50 रुपये कोल्हापूरचं दर वाढलं आहे, कुडाळ ते कणकवली 11 रुपये वाढलं आहे, कुडाळ ते सावंतवाडी 6 रुपये वाढलं आहे. म्हणजे दररोज करणाऱ्या जिल्ह्यातील प्रवाशांना या कुडाळातून पडणाऱ्या प्रवाशांना जवळजवळ 10-15 रुपये फरक पडलेला आहे. आणि त्यामुळे एकीकडे हा फरक झाला आहे, दुसरीकडे आपण बघितलं असाल की एस टीची दुरावस्था आहे. एस टी कुठे उपलब्ध नसतात. आज वाडी वस्त्यावरच्या ज्या वस्तीच्या एस टी होत्या त्या बंद गेल्या 2-2.5 वर्षामध्ये झाल्या आहेत. आणि आता तर ह्यांनी वेगळी योजना राबवली आहे की वस्त्याच्या योजना बंद करण्यासाठी टायमावरच एस टी सोडत नाहीत. 7ची एस टी 9 वाजता आणि त्यामुळे प्रवासी मिळत नाहीत आणि मग भारमान म्हणून त्या एस टी बंद केल्या जातात. आणि त्यामुळे आज मुंबईला जाणारी एकही एस टी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सुरू नाही. आज अनेक भरतीची पदं रिक्त आहेत. त्यामुळे एस टीची दुरवस्था झाली असताना सरकार आज योजना जाहीर करते परंतु सरकार एस टीला पैसे देण्यात आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांची वाहतूक करणे एस टीचा आज कंबरड मोडलेला आहे. आणि आज या 15% भाडेवाढीमुळे लोक आधीच महागाईच्या ह्याच्यात गेलेले आहेत. पेट्रोल डिझेलचे गॅसचे दर वाढले आहेत आणि यातनं हा सुद्धा एक सरकारने निवडणुकीनंतर पहिला दणका दिलेला आहे आणि त्याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने निषेध करतो. आणि ही जर भाडेवाढ पुरवत नाही आली म्हणजे कमी नाही झाली तर आम्ही त्या ठिकाणी पुन्हा एकदा असंच आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली करणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज कुडाळमध्ये आंदोलन झालेलं आहे. खरं तर गेल्या 2 महिन्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर सगळ्या खात्याचा कारभार तेच चालवत आहेत. आज आपण बघितलं असेल की सगळ्या PA मंत्र्यांना PA कोण द्यायचे आहेत, इथपासून 100 दिवसात कार्यक्रम काय द्यायचा हा सगळा अधिकार देवेंद्र फडणवीस स्वतःकडे घेतलेला आहे. आणि त्यामुळे हे महायुतीचं सरकार फक्त नावाला आहे आणि हे फक्त भाजपचं सरकार आहे. आज आपण बघितलं असेल की योजनाची आणि हे सरकारमध्ये सुद्धा ज्यावेळी एखादी योजना चांगली झाली त्या सगळे त्याचा बोर्ड लावत असतात. आज लाडकी बहिणीचं बघितलं देवाभाऊ वेगळे, शिंदे भाऊ वेगळे आणि अजितदादा वेगळे असे प्रत्येकाच्या नावाने बोर्ड लावले होते. परंतु भाडेवाढ झाल्यानंतर मात्र ही जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाहीत, एकमेकावर नाकारत आहेत. आणि त्यामुळे आज लोकांचं काय नाही तर ह्यांना फक्त सवर्ग लोकप्रियच्या घोषणेचा फायदा आपण करून घ्यायचा, त्यातनं निवडून यायचं आणि निवडणूक झालं की सामान्य जनतेला विसरायचं. परंतु ह्या निवडणुका होत असतात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक त्यांची जागा दाखवून देतील असा आम्हाला विश्वास या ठिकाणी आहे. निसर्गातील वेळोवेळी बदलाचा फटका देवगड येथील आंबा बागायतदार शेतकऱ्यांना बसतोय. याबाबत आमचे देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे यांनी अरविंद वाळके या आंबा बागायतदारांशी साधलेला संवाद पाहूयात. नमस्कार. आता आपण जाणून घेणार आहोत की देवगड येथील हापूस आंब्यांचं यावर्षी सीझन कसं असणार आहे. आपल्यासोबत देवगड तालुक्यातील आंबा बागायतदार वाळके आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया यावर्षीचा आंबा सीझन कसा असेल, त्याचबरोबर कशा प्रकारे औषध फवारणी केली पाहिजे आणि कोणत्या प्रकारच्या कीटकांपासून किंवा कशा प्रकारे जे आहे ते या ठिकाणी रोगाचा प्रादुर्भाव आंबा झाडांना होऊ शकतो. काय सांगाल? या वर्षीचं आंबा सीझन गेल्या वर्षीच्या तुलनेत सारखा होणार आहे. याचं कारण म्हणजे आंबा हा पहिल्यांदा शेतकरी खुश होते. मोठ्या प्रमाणात आंब्याला फूट झाली,
त्या मोहराच्या टायमाला जर एकंदरीत कलमांची सगळ्या पोझिशन आपण बघितली तर सर्व आंबा बागायतदार यावर्षी एवढे खुश होते की आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळेल अशी त्यांना आशा होती. परंतु त्यानंतर निसर्गामुळे आपल्याला वेळोवेळी निसर्गामध्ये बदल, ढगाळ वातावरण, धुकं, दव याचा परिणाम शेतकऱ्यांच्या आंबा बागायतावरती मोठ्या प्रमाणात झाला आणि त्याच्यामुळे आज एकंदरीत परिस्थिती बघितली तर आज ज्या ठिकाणी शेतकऱ्याच्या झाडावरती 15 ते 20 पेटी आंबा मिळणारा त्या ठिकाणी 1 किंवा 2 पेटी एवढ्या प्रमाणात आंबा कमी. तुरळक काही ठिकाणी जर तुडतुड्याचा मोठ्या प्रमाणात, धुक्यामुळे बुरशीचा मोठ्या प्रमाणात, अशामुळे त्या बागायतदारांमुळे नाराजी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. औषधा वेळोवेळी फवारून पण शेतकरी आज हे भरडले गेले आहेत आणि याच्यामध्ये जेणेकरून आमची शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की याच्यावरती कुठेतरी सरकारने याच्यावरती शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, ही आमची शेतकऱ्यांची लोकांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तरी पण आमच्या देवगड तालुक्यातील एवढे शेतकरी की प्रांजळपणे आपापली कामं करत असतात, फवारणी तर वेळोवेळी करत असतात, तरी पण यावर्षी निसर्गाने साथ दिलेला नाही. धुक्याचं मोठं प्रमाण आणि बुरशीचं त्याच्यामुळे मोठं प्रमाण आणि वेळोवेळी पावसाचं ढगाळ वातावरण याच्यामुळे शेतकरी जेणेकरून यावर्षी भरडलेला आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात पण कलम येऊन लोकांना अशा प्रमाणे गेल्या वर्षाच्या तुलनेत त्यापेक्षाही आंबा कमी मिळेल. परंतु आपल्याला याचा जो खर्च आलेला आहे शेतकऱ्यांना तो औषधांचा, मजुरीचा म्हणजे मिळणाऱ्या उत्पन्नातून आपल्याला तो त्यांचा जर आपण मेळ काढला तर एकंदरीत त्याचा वजाबाकी केली तर त्याच्या हातात काहीच उरत नाही अशी एकंदरीत परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. बरोबर. आज जो केरळचा हापूस आंबा आज वाशी मार्केटमध्ये जातो आहे देवगड हापूसच्या नावावर, त्याबद्दल काय सांगाल? आता आपण देवगडचा आंबा अजून सुरुवात पण झाली नाही, अजून पिकला पण नसेल आणि त्या ठिकाणी आता पोचतो आहे, 1-2 पेटी अशी गेलेली आहे. परंतु याच्यापूर्वी केरळचा आंबा हा वाशी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे येतच आहे आणि तो आंबा देवगड नावाखाली विकला जातो आहे अशी परिस्थिती आहे. म्हणजे त्याच्यावरती कुठेतरी नियंत्रण निघेल की न निघेल याची मला शाश्वती नाही. नक्कीच. तर हे होते आपल्यासोबत वाळके जे आंबा बागायतदार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेतली या वर्षीच्या आंब्याविषयी अधिक माहिती. कोकण 7 लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड. सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथील समस्यांबाबत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात आढावा बैठक झाली. या बैठकीत उपस्थित राहून पालकमंत्री नितेश राणे, माजी मंत्री दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांनी प्रलंबित प्रश्नांबाबत काही सूचना दिल्या. वैद्यकीय महाविद्यालयास पुरेशी साधन सामुग्री पुरवावी तसेच रिक्त पद वर्ग 3 आणि वर्ग 4 पदांची भरती पारदर्शी होण्याच्या दृष्टीनं योग्य त्या उपाययोजना कराव्यात. तसेच वैद्यकीय महाविद्यालयामध्ये नागरिकांना दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी नियोजन करण्यात यावं. औषधांना लागणारा निधी देण्यात यावा अशा सूचना पालकमंत्री नितेश राणे यांनी दिल्या. यावर बैठकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा, यंत्रसामुग्री, मनुष्यबळ तातडीनं उपलब्ध करून द्यावेत. नव्यानं उभारण्यात येणाऱ्या इमारतींची कामं तातडीनं मार्गी लावावीत असे आदेश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले. या बैठकीस पालकमंत्री नितेश राणे,
माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, वैद्यकीय शिक्षण आयुक्त राजीव निवतकर, ऑनलाईनद्वारे सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून शिरशिंगे गावात नव्यानं उभारण्यात आलेल्या सैनिक भवनाचं उद्घाटन माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. शिरशिंगे गावात नव्यानं उभारण्यात आलेल्या सैनिक भवनाचं उद्घाटन माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. माजी सैनिकांचा मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष संजू परब, शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक दळवी, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, प्रांताधिकारी हेमंत निकम, गावचे सरपंच दीपक राऊळ, माजी पंचायत समिती सदस्य पंढरी राऊळ, माजी सैनिक संघटना अध्यक्ष नारायण राऊळ, उपाध्यक्ष मनाजी घावरे, सचिव दीपक शिर्के, खजिनदार यशवंत राऊळ, सामाजिक कार्यकर्ते गणपत राणे, माजी सैनिक, गावातील प्रमुख मानकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राहिलेला आहे त्याला मी आमदार निधीतून आजच 5 लाख रुपयाची घोषणा करतो. आणि सुंदर असं तुमचं भवन झाल्यानंतर त्याच्यासमोर मंडपसुद्धा पाहिजे. नेहमी टेम्पररी मंडप येतात आम्हाला, म्हणून डोंगरी ह्याच्यामधून 10 लाख रुपये आपल्याला वेगळे आपल्याला खात्री देतो. तुमचं गाव एवढं सुंदर आहे की मीच येऊन विकास केला पाहिजे असं नाही. विकास 100% होणार. आणि आपण आता आंबोलीला ॲडव्हेंचर टुरिझम मंजूर केलेलं आहे. तुम्हाला काही वर्षापूर्वी आठवत असेल की परदेशातली लोक यायची आणि हँग ग्लायडरने ते आंबोलीतून उड्डाण करायचे आणि खाली ह्या तुमच्या संपूर्ण खोऱ्यामध्ये यायची. तो उपक्रमासाठी आपण आता एक मोठी रक्कम मंजूर करतो किंवा 20-25 कोटी रुपये त्या प्रकल्पासाठी मंजूर करतो. आंबोलीला गोल्फ कोर्स करतो आहे. कसं आहे की मंत्री असताना यायला वेळ मिळत नव्हता. मला असं वाटतं की देवाने काही काळ मंत्रिपद काढून घेतलं ते तुमच्याबरोबर जास्त वेळ मला घालवत आहे त्याच्यासाठी. त्याच्यामुळे तो वेळ आहे हा 100% तुमच्यासाठी दिला जाईल. आठवड्यातले 4 दिवस हे मी सावंतवाडीलाच मुक्कामाला असणार आणि त्याच्यापैकी 2 दिवस ग्रामीण भागामध्ये दौरे लावायचे. त्याला इथंच मुक्कामाला येईल, तुमच्याच घरी मुक्कामाला येतो आणि मग त्या ठिकाणी आपण वेगवेगळी जी छोटी छोटी कामं त्याला आपल्या दृष्टीने महत्त्व असतं. घरोघर आपल्याला कामं आणि समृद्धी न्यायची आहे. आणि श्रीदेवी पावणाई आणि श्रीदेवी रवळनाथाच्या कृपेने आपल्या गावाचा खूप विकास हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मनापासून सर्व माजी सैनिकांना या ठिकाणी खरं तर सॅल्यूट करतो. तुमच्यामुळे देश आहे. तुम्ही सीमेचं रक्षण करता म्हणून आम्ही सगळे राहू शकतो. आणि म्हणून जे संजीवजी आपण सांगितलेलं आहे ती जी आपल्या 4 नंबर की कुठल्या तरी शाळेच्या समोरची जागा आहे 100% ती आपल्याला दिली जाईल. आणि त्याच्याचबरोबर मी ज्याला गृह खात्याचा राज्यमंत्री होतो त्याला एक ट्रेनिंग सेंटरसुद्धा सावंतवाडीसाठी मंजूर केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपलं जे पोलीस परेड ग्राउंड आहे तिथं जे टोपीवाला आहे त्याच्यामध्ये ते ट्रेनिंग सेंटर आहे. तिथंसुद्धा आपल्या या सैनिक कौशल्याचा कसा वापर करता येईल 100% मी आपले गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांशी बोले. आणि ही आपली सैनिकी परंपरा कशी चालू ठेवता येईल. आणि ह्याच्यामध्ये फक्त शिरशिंगे एक गाव नाही तर चौकूळ आंबोलीपासून ते आमची सर्व गावं त्यामध्ये शिरशिंगे आहे, कलबिस्ता आहे, सांगली आहे, वेरले आहे, सगळ्यांनाच हा वारसा लाभलेला आहे. आणि ज्या ज्या मला माझी शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. गोव्यात रुग्ण पाठवण्याची पद्धत बंद करा, मंत्री हसन मुश्रीफांचे आदेश. 10वी-12वीच्या परीक्षा केंद्रात बुरखा घातलेल्या विद्यार्थिनींना प्रवेश देऊ नका, मंत्री नितेश राणेंचं पत्र. आणि कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणी आरोपींना दिलासा. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.